मुक्ते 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 अगं थांब. योगीराज चांगदेवांचं पत्र आलंय. काय नरोत्तमा, बरोबर ना? हो. पण कागद तर कोराच आहे, हो ना? दादा, हे आखरीत बघ. 1400 वर्षे तप करूनही हा कोराच. अगं पण हे चांगदेव आहेत कोण? महायोगी. परमयोगी. मावशी, अगं हे परमयोगी तापी तीरी असतात, आपल्या चमत्कारांचं पोषण करण्यात आणि अहंकार वाढवण्यात त्यांनी शेकडो वर्ष वाया घालवली आहेत. मुक्ते, तप केले आहे. या ज्ञानेश्वरांनी पैठणास रेड्यामुखी वेद वदविले म्हणे, ते स्वामीच कळाले. हो, आणि त्यांच्या अहंकारात कापराची आहुती पडली. आणि बरं का, निवृत्ती दादा, हा? मायना काय लिहायचा हे कोडं पडलं, म्हणून कागद कोरा पाठवला. बरं का ज्ञानेश्वरा, हा? पत्रास छानस असं उत्तर दे. काय सोपाना? रामकृष्ण हरी. आज्ञा दादा. 65 ओव्यांचं हे उपदेश परपत्र पाहून चांगदेव चांगलेच भडकले. नरोत्तमा, स्वामी, प्रस्थानाची सिद्धता कर. जशी आज्ञा स्वामी. निवृत्तीनाथा, ज्ञानेश्वरा, काय झालंय शंभू पंडित? ते आलेत. योगीराज चांगदेव आलेत, वाघावर बसून आहेत. त्यांच्या हातात सर्पाचा आसूड आहे. सहस्रावधी शिष्यगण त्यांच्या मागून चालत येत आहेत. काय हो विसोबा शास्त्री, आली नाहीत ती पोरं? घाबरले असतील, दुसरं काय? ज्ञाना दादा, ही मातीची भिंत येईल का रे आपल्या बरोबर चांगदेवांना भेटायला? माती माऊली, चलशील?
मला क्षमा करा. केवळ सजीवांवर अधिकार गाजवून मी स्वतःला योगीराज समजत होतो. परंतु अचेतन मातीच्या भिंतीवर देखील तुमचा अधिकार चालतो. पंचमहाभूतांना सहज दास करू शकता तुम्ही, परंतु तुम्ही त्यांच्याशी मैत्र जडवलंय. धन्य आहात तुम्ही. व्यर्थ आहे माझं 1400 वर्षांचं आयुष्य. व्यर्थ माझी योग साधना. व्यर्थ माझा अहंकार. मला तुमचा शिष्य करून घ्या. योग्य मार्ग दाखवा. मुक्ते, चांगदेव तुझ्या ओटीत घालतो. सांभाळशील. आणि तो 1400 वर्षांचा योगीराज लहानग्या मुक्तेचा शिष्य बनला. गुरुमाऊली, कैलास राणा शिवचंद्र माऊली, क्षमा गुरुमाऊली, क्षमा. हा मेला निगुऱ्या. गुरुमाऊली, आपण मघा मला निगुऱ्या म्हणालात. माझ्या हातून काही चूक घडलीये का? तुझ्या मनी विकार का आला? तुला अजूनही आत्मबोध झाला नाही? अरे भिंतीला जसे कोनाडे असतात तसे देहालाही असतात असं समजून तू निर्विकार मनानं पुढे आला असतास. गावात शेतात गाई गुरं काय वस्त्रे लिहून हिंडतात, मग त्यांच्यापैकीच मी एक आहे असे तूच प्रत्ययास का येऊ नये? अरे आत्मरूपी पडिली दिठी. सांगया पाहे सर्व सृष्टी. चर्मचक्षुने न लक्षी. ज्ञानदृष्टीने परीक्षी. विंचू पाता